जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केलेचे आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायचे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क सेटिंग आणि सिक्युरिटी सेटिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे बुकमार्क सेटिंग ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये आपण बुकमार्क केलेल्या तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि सर्वात आधी आपल्याला इथे सर्वात पहिले आपल्याला इथे 4 फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपण इथे 4 फोटोचे आपले इथे ॲड करून घेऊया. 4 फोटो आपल्याला या बीटपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. आपले 4 फोटो ॲड करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपण एक इथं व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर भावांनो, आपल्याला हा वाला व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग या ओपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे यायचं आहे. आपल्याला 10.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर त्या व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो कशा पद्धतीने आपल्याला ॲड करायचे आहे, आपल्याला सिंगल बीटला जो इमेज आहे तो आपल्याला इथं आपला फुल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जिथं डबल बीट दिलेला आहे तिथं काय करायचं आहे, आपल्याला तिथं आपल्याला एक इमेज असा घ्यायचा आहे. एक इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर काय करायचं आहे, परत त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर वरच्या इमेज आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायचं आहे. तर लहान आपल्याला इथं 600पर्यंत लहान करून घ्यायचं आहे. 600पर्यंत लहान करून घेतल्यानंतर परत आपल्याला तिथं समोर 2-3 इमेजेस आपल्याला इथं मोठे ॲड करून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला जिथं डबल बीट दिसणार आहे तिथंच आपल्याला ते डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे आहे. इथं पण आपल्याला डबल बीट दिसणार आहे, तर तिथं पण आपल्याला फोटो डुप्लिकेट करून घ्यायचा आहे आणि वरचा फोटो आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत.
तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो आपले इथं ॲड करून घेऊन घेतो। तर पहा ना, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। फोटो ॲड करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या डुप्लिकेट केलेल्या फोटोवरती टच करायचं आहे। बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि कलरवरती क्लिक करून व्हाईट कलर करून घ्यायचा आहे। तर अशा आपल्याला सर्वच जे डुप्लिकेट आपण केलेले वरच्या फोटोवरती आपल्याला बॉर्डर आणि शॅडोवरती जाऊन आपल्याला स्ट्रोक ऑन करून कलर आपल्याला व्हाईट करून घ्यायचा आहे। तर पहा ना, तुम्ही सर्व फोटोला इथं घेऊन घ्यायचं आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे शेकीबेक द्यायचे आहेत। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथे शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट आपला जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर त्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर आपल्याला इथे 4 इमेजेसला सुरुवातच्या 4 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। चार इमेजला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे डुप्लिकेट लेअर केलेली आहे त्याच्या खालच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे। जेवढे पण आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहेत तेवढे पण आपल्याला खालच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथे शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर इथे 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथं बिटमार्क प्रोजेक्ट जो आहे तो आपला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरचे 4 फोटो सोडून द्यायचे आहेत। 4 फोटो सोडून दिल्यानंतर आपल्याला जो 10.22 सेकंदापासून जो आपला सिंगल बीटचा फोटो आहे, इमेजेस आहे, त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे आहे। जेवढे पण आपले सिंगल बीटचे इमेजेस आहेत तेवढ्या पण सिंगल बीटच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर पहा ना, मटेरियल पासवर्ड आहे 0911। सिंगल बीटच्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता इथं आपल्याला लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला आपले जे आपण डुप्लिकेट लेअर केलेले इमेजेस आहेत त्याच्या आपल्याला वरच्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। सर्व डुप्लिकेट लेअरला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। तर आपला शेवटचा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं आपली पहिली जे डबल बीट आहे तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे। तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हेडोमध्ये जायचं आहे। इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपण परत एक पार्टिकल व्हिडिओ इथं स्टार पार्टिकल व्हिडिओ इथं दिलेला आहे, तो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे। तो घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या व्हिडिओवरती आपल्याला टच करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर काय करायचं, आपल्याला थोडासा समोर घेऊन घ्यायचं आहे। इथपर्यंत घ्यायचं आहे आणि त्याचा समोरचा पार्ट थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला परत या बीटपर्यंत यायचं आहे आणि तो पार्टिकल व्हिडिओ आपल्याला तिथपर्यंत असा घेऊन घ्यायचा आहे। घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ब्लेंडिंग कॅपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्या डुप्लिकेट लेअर जे केलेली आहे आपण त्याच्या दोन्ही फोटोच्या मधामध्ये आपल्याला तो घेऊन घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला ते व्हिडिओवरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला ते
कॉपी लेअर करून घ्यायची आहे। कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत आपल्याला समोरच्या आपल्या डबल बीटच्या पर्यंत यायचं आहे। परत त्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायची आहे। पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे। समोरच्या बीटपर्यंत गेल्यानंतर आपल्याला ते अशी वाढवून घ्यायची आहे। वाढवून घेतल्यानंतर परत त्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला खाली सरकवून अशा प्रकारे घ्यायची आहे। तर बाळांनो, तुम्हाला सर्वच डुप्लिकेट लेअरच्या फोटोच्या मागं ते लेअर आपल्याला घेऊन घ्यायची आहे। तर आपण जर सर्वच फोटोला लावून दाखवलं तर आपला व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे। त्याकरता मी तुम्हाला दोनच फोटोला इथं लावून दाखवत आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं आपली बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे। तुमच्या नावाचा लोगो असेल तर नावाचा लोगो किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ गॅलरीमध्ये आपल्याला शो करून घ्यायचा आहे। तर व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं, त्याकरता काय करायचं, आपल्याला इथे ॲरोच्या बाजूला सेटिंगच्या बाजूला ॲरोचा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे। व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। तर आजचा व्हिडिओ कसा आवडला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय शिवराय।